मैदा किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न करता अर्धा किलो प्रमाणामध्ये करंजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत। ही करंजी अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते। त्यासाठी ती कोणत्या रंगावर तळायची, त्याचबरोबर ही करंजी करताना पीठ मळताना आपण त्या पिठामध्ये असा एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे आपली करंजी अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते। तर अजिबात तेलकट नसणारी करंजी कशी करायची त्यासाठी देखील टिप्स सांगितलेल्या आहेत। आता करंजीचा आवाज ऐका। तर बघू शकता आहे की नाही कुरकुरीत, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम झालेली आहे। तर या करंजीमध्ये टाकण्यासाठी मी अगदी नवीन पद्धतीचं सारण केलेलं आहे, नेहमीचं रवा खोबऱ्याचं सारण केलेलं नाहीये। त्यामुळे तर आपल्या या करंजीचा स्वाद आणखी दुपटीने वाढतो। चला तर बघूया ही अगदी स्वादिष्ट कुरकुरीत राहणारी करंजी कशी करायची ते। नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीज मध्ये। अर्धा किलो प्रमाणामध्ये करंजी करण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणामध्ये 45 ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे। 3 टेबलस्पून एवढं हे तूप आहे। आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। तर आपली करंजी छान कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी आपण त्यामध्ये किती प्रमाणामध्ये मोहन घालतो ते देखील खूप महत्त्वाचं असतं। तर इथे मी अर्धा किलोसाठी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे। त्याचबरोबर इथे आपण मैदा वापरणार नाही आहोत, तर इथे आपण पूर्ण ही करंजी जी आहे रव्यापासून करणार आहोत। इथे मी 3 कप बारीक रवा घेतलेला आहे। इथे तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा वापरू शकता। त्याचबरोबर हा वजनी प्रमाणामध्ये बरोबर अर्धा किलो रवा आहे। आता हा रवा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून याचं जेवढं बारीक पीठ आपल्याला करता येईल तेवढं करून घ्यायचं, जेणेकरून आपलं पीठ अगदी मस्त तयार होईल। तर आता थोडा थोडा रवा टाकून याचं पीठ मी तयार करून घेते। तर बघू शकता अशा पद्धतीने। आता इथे मी सगळ्या रव्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे। चांगलं बारीक पीठ इथे तयार झालेलं आहे। यासाठी तुम्ही कुठलाही जाड किंवा बारीक रवा वापरू शकता। आता यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे। इथे तुम्ही तेलाचं मोहन देखील घालू शकता, पण तूप घातल्याने आपल्या करंजीची चव दुपटीने वाढते। आता व्यवस्थित चमच्याने हे मिक्स करून घ्यायचंय। त्यानंतर हाताने हे तुपाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं, त्यामुळे आपली करंजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते। तर साधारण 2 मिनिट ही प्रोसेस केली। बघू शकता मूठ वळल्यावर छान असा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला काही सिक्रेट पदार्थ घालायचे आहेत, त्यामुळे आपली करंजी अगदी संपेपर्यंत 2 महिने ठेवली तरी कुरकुरीत राहील। त्यासाठी चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा टीस्पून एवढं मीठ घातलंय। आणि आता घालणार आहोत सिक्रेट पदार्थ, तो आहे 1 टेबलस्पून पिठी साखर। पिठी साखरेमुळे काय होतं तर आपली करंजी छान कुरकुरीत राहते, अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत कुरकुरीत राहते। तर जेव्हा आपण करंजीच्या पिठामध्ये पिठी साखर टाकतो आणि ही करंजी जेव्हा तेलामध्ये तळली जाते तेव्हा ती पिठी साखर कॅरमलाइज होते, आणि कॅरमलाइज झालेला कुठलाही पदार्थ हा छान कुरकुरीत होतो आणि तो भरपूर दिवस कुरकुरीत राहतो। तर त्यासाठीच आपल्याला पिठी साखर घालायची आहे, आणि हाच आपला सिक्रेट पदार्थ आहे। त्याचबरोबर पिठी साखर टाकल्याने आपल्या करंजीला सुंदर रंगही येतो, ती छान फुगते। त्याचबरोबर मीठ आणि पिठी साखर घातल्याने आपली करंजीची पारी देखील छान चविष्ट लागते। आता हे पीठ जे आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे। नॉर्मल पाण्यानेच पीठ मळायचं आहे। तर इथे थंड पाणी घेतलेलं आहे आणि सैलसर पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे। तर हे रव्याचं पीठ आहे आणि हे मुरायला ठेवलं की रवा छान फुलून येतो, त्यामुळे हे पीठ घट्ट होतं। त्यासाठी आपल्याला सुरुवातीला हे पीठ सैलच मळायचं आहे। तर आता थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे। हे पीठ मळण्यासाठी मला किती पाणी लागणार आहे ते शेवटी मी तुम्हाला सांगते। तर बघू शकता सैलसर पिठाचा गोळा इथे तयार झालेला आहे, आणि हे पीठ मळण्यासाठी बरोबर मला 1 कप पाणी लागलेलं आहे। ज्या कपाने आपण रवा घेतला होता तेवढा कप पाणी लागलेला आहे। तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे। त्यानंतर हे पीठ झाकून आपल्याला कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 3 ते 4 तास ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रव्याचं पीठ छान फुलून येतं आणि यापासून तयार होणाऱ्या करंज्या छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात।
तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे स्वादिष्ट सारण करण्यासाठी इथे मी फुटाण्या डाळीचा वापर करणार आहे। इथे मी बरोबर वजनी प्रमाणामध्ये 200 ग्रॅम ही फुटाणे डाळ घेतलेली आहे। कपाने किंवा वाटीने याचं वजन जे आहे 1.5 कप आहे। आता ही फुटाणे डाळ जी आहे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक रवाळ पावडर आपल्याला करून घ्यायची आहे। त्यानंतर बघूया पुढची प्रोसेस। तर इथे डाळ्याची बारीक पावडर तयार केलेली आहे। त्यानंतर 250 ml च्याच कपाने सगळं काही मी इथे मोजून घेतलेलं आहे। तर सगळ्यात आधी वजनी प्रमाण बघूया। तर 200 ग्रॅम डाळ्याचं पीठ आहे, 150 ग्रॅम पिठी साखर आहे आणि 60 ग्रॅम तूप आहे। हे झालं वजनी प्रमाण। आता बघूया वाटीने किंवा कपाने हे प्रमाण कसं आहे। तर 2 कप डाळ्याचं पीठ, पाऊण कप पिठी साखर, तुम्ही इथे 1 कप पिठी साखर वापरू शकता आणि पाव कप तूप घ्यायचं आहे। आता बघूया पुढची प्रोसेस। तर आता गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये आता सगळं तूप घालून घ्यायचंय। सगळं प्रमाण एकाच ठराविक वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे आपला पदार्थ चुकत नाही आणि अगदी परफेक्ट तयार होतो। आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये डाळ्याचं पीठ घालायचं आहे। आता हे पीठ मंद आचेवर चांगलं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तर फुटाणे डाळ जी असते ती आधीच भाजलेली असते, त्यामुळे हे पीठ जास्त वेळ भाजावं लागत नाही। तर मंद आचेवर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तरी आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे। चला तर मग आता हे पीठ छान मंद आचेवर भाजून घेऊयात। तर आता हे पीठ कंप्लीट 8 मिनिटं मी भाजलेलं आहे, मस्त सोनेरी रंग आलेला आहे। आता हे पीठ मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते। तर बघू शकता पीठ थंड व्हायला मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। आता त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत। तीळ छान फुलेपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत। तुम्ही इथे तिळाऐवजी खसखस देखील वापरू शकता तुमच्या आवडीनुसार। तर बघू शकता मंद आचेवर लगेच 1-2 मिनिटांमध्ये तीळ भाजले गेले, ते काढून घेऊयात। आणि आता कढईमध्ये 1 टीस्पून एवढं तूप घालायचंय। तूप गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रुट्स आपल्याला छान तुपावर परतून घ्यायचे आहेत। इथे मी 2 टेबलस्पून एवढे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके वापरलेले आहेत। याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने जास्त करू शकता, अगदी अर्धी वाटी देखील तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। तर ड्राय नट्स जे आहेत एकदम बारीक बारीक करून घ्यायचे, बारीक चॉप करायचे, त्यामुळे काय होतं सारण एकदम बारीक आपलं तयार होतं आणि पारीमध्ये हे सारण भरल्यावर आपली पारी फुटत वगैरे नाही, व्यवस्थित ती छान भरल्या जाते। तर ही एक खास टीप। तर ड्रायफ्रूट देखील तुपावर छान भाजून घेतले। आता गॅस बंद करते आणि इथे बघू शकता डाळ्याचं जे पीठ आहे ते देखील थंड झालेलं आहे। आता हे पीठ पूर्णपणे आपल्याला थंड केल्यावरच याच्यात दुसरं साहित्य घालायचं आहे। बघू शकता मस्त सोनेरी रंगावर इथे मी पीठ भाजून घेतलेलं आहे। तर आपलं पीठ बघू शकता जास्त ओलसर पण नाहीये आणि जास्त मोकळं मोकळं पण नाहीये, जसं सारणासाठी पाहिजे ना तसंच झालेलं आहे। आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे, 1 टीस्पून वेलची पूड घालायची आहे आणि यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचंय, त्यामुळे आपल्या या सारणाला मस्त पेढ्यासारखी चव येते। तर जायफळ नक्की घाला। तर जायफळ जे आहे आधीच किसून वगैरे ठेवायचं नाही, ते वेळेवर अशा पद्धतीने किसायचं, म्हणजे त्याचा सुगंध छान आपल्या पदार्थामध्ये उतरतो। आता यामध्ये आपला सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे 2 टेबलस्पून मिल्क पावडर। यामुळे आपल्या या सारणाची चव अगदी पेढ्याप्रमाणे लागते। मिल्क पावडरचं अगदी 10 रुपयाचं पॅकेट आपल्याला यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपली करंजी आणि आपलं हे सारण अगदी 1 नंबर तयार होतं। तर मिल्क पावडर घालून झालेली आहे। आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते। तर आता हे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, त्याकरता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ते हाताने चोळून घ्यायचं आहे। सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालंय। आता यामध्ये तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत, त्याचबरोबर भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि आपल्या या सारणाची चव अजून वाढण्यासाठी यामध्ये अगदी 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे। कुठल्याही गोड पदार्थामध्ये जेव्हा आपण थोडंसं मीठ घालतो तेव्हा त्या पदार्थाची चव अगदी दुपटीने वाढते। आता हे सगळं मिक्स करूया आणि बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे अतिशय चविष्ट असं आपलं हे करंजीसाठीचं सारण तयार झालं। तर आता हे परफेक्ट अर्धा किलोच्या प्रमाणातलं सारण मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे।
तर इथे आता कंप्लीट 3 तास झालेले आहेत. 3 तासानंतर आपलं हे पीठ छान मुरलं आहे. आता हे पीठ परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं. तर इथे आपण ह्या करंज्या करताना अजिबात मैद्याचा वापर केलेला नाहीये. पूर्णपणे रव्याचा वापर करून ह्या करंज्या करत आहोत. त्यामुळे ह्या करंज्या पचायला देखील सोप्या जातात. आता पीठ मळून घेतल्यानंतर मोठमोठ्या एकसारख्या आकाराचे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथे बघू शकता अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इथे माझे 5 पिठाचे गोळे तयार झाले. आता हे झाकून ठेवायचे. त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला रोल करून घ्यायचा आहे. तर आपल्याला या रोलच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या सर्व करंज्या एकसारख्या आकाराच्या येतील. तर बघू शकता साधारण 1 सेंटीमीटर जाडीचा इथे मी रोल तयार केलेला आहे आणि तेवढ्याच आकारामध्ये या लाट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सगळ्या लाट्या कट करून घेते. तर बघू शकता सगळ्या लाट्या इथे मी बनवून तयार केलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या लाट्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत, बिलकुल याला हवा लागू द्यायची नाहीये. आता आपल्याला पारी करायची आहे, त्यासाठी इथे मी पारीला थोडासा मैदा लावून घेतलेला आहे. आता छान पातळ अशी पारी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. आपली करंजीची पारी छान पातळ असली की करंजी छान कुरकुरीत तयार होते. त्याचबरोबर करंजी तळायलाही वेळ लागत नाही. तर आता इथे मी करंजी करण्याचा साचा घेतलेला आहे. तर हा साचा तुटलेला नाहीये माझा, मी स्वतः तोडलेला आहे. कारण आपल्याला याच्या एकाच भागाची गरज आहे. एक दुसरा भाग दुसऱ्या व्यक्तीजवळ दिलेला आहे, जेणेकरून दोघं जण एकाच वेळी ह्या करंज्या बनवू शकतात. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या करंजीच्या साच्यावर ही पारी ठेवायची आणि व्यवस्थित मधोमध हलक्या हाताने दाबून आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचंय. तर आपलं हे पारीचं पीठ चांगलं सॉफ्ट आहे. अजिबात याला दूध किंवा पाणी लावण्याची गरज नाहीये. तर इथे मी बरोबर 1 ते 1.5 टीस्पून एवढं सारण भरलेलं आहे. आता ही पारी जी आहे दुमडून घ्यायची आणि व्यवस्थित तिच्या कडा ज्या आहेत पॅक करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित घट्ट प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून आपली ही करंजी तेलामध्ये अजिबात फुटली नाही पाहिजे, तिचं तोंड उघडता कामा नये. त्यासाठी व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं. त्यानंतर जास्तीचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता करंजी करण्याच्या साच्याची आपल्याला पूर्णपणे गरज नसते. अर्धा साचा जरी आपल्या जवळ असेल तर अगदी झटपट आपण करंजी बनवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी ट्रिक, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी करंजी करून घेतलेली आहे. साच्याद्वारे जर तुम्ही करंज्या केल्या तर तुमच्या सगळ्या करंज्या अगदी एकाच शेपच्या, एका आकाराच्या दिसतात आणि त्या दिसायला छान दिसतात. म्हणून तुम्ही साच्याद्वारे करू शकता, किंवा मग तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने करायच्या ते देखील सांगते. त्यासाठी इथे परत छोटीशी पारी लाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 टीस्पून एवढं सारण भरायचं आहे आणि व्यवस्थित ही पारी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॅक करून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. त्यामुळे जास्तीचा पिठाचा भाग आपल्याला काढून घ्यावा लागत नाही. त्यामुळे परत पारी बनवावी लागत नाही. फक्त ही पारी करताना सगळ्या पाऱ्या एकसारख्याच आकाराच्या लाटाव्या. त्यानंतर फोकच्या सहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने त्याला डिझाईन बनवू शकता. ही पद्धत देखील तुम्ही यूज करू शकता. तर आता कुठल्याही आवडत्या पद्धतीने तुम्ही करंज्या बनवू शकता. तर इथे साधारण 8-9 करंज्या बनवून घेतल्या. करंजी तयार झाल्यानंतर ती अशा पद्धतीने कापडाने झाकून ठेवायची, जेणेकरून तिला हवा लागत नाही, ती कोरडी होत नाही आणि त्यामुळे ती तेलात टाकल्यानंतर फुटत नाही. तर ही काळजी घ्यावी. त्यानंतर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल मध्यम स्वरूपाचं गरम असलं पाहिजे. तर तेलाचं तापमान पिठाचा एक छोटासा गोळा टाकून चेक केलं. त्यानंतर आता यामध्ये करंज्या सोडायच्या आहेत. एकदम हलक्या हाताने करंज्या तेलामध्ये सोडायच्यात. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच सोडायच्यात. जास्त तेलामध्ये गर्दी करायची नाही. आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्या करंज्या चांगल्या हलक्या लाल रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला लाल रंगावर जर करंजी आवडत असेल तर तुम्ही तशा रंगावर देखील तळू शकता. करंजी सतत उलटपालट करून दोन्ही बाजूने छान तळून घ्यायची आहे. करंजीची एक बॅच तळण्यासाठी साधारण 3 मिनिट लागतात. बघू शकता अजिबात आपली करंजी तेलामध्ये फुटलेली नाहीये आणि अजिबात तेलकट देखील दिसत नाहीये आणि मस्त हलक्या रंगावर इथे मी करंजी तळून घेतलेली आहे.
तर बघू शकता अजिबात तेलकट आपली करंजी दिसत नाहीये। आता ही करंजी सुरुवातीला एखाद्या चाळणीवर ठेवायची, त्यानंतर टिश्यू पेपरवर किंवा पांढऱ्या कागदावर ठेवू शकता। अशाच पद्धतीने आता मी इथे सगळ्या करंज्या बनवून घेते। बघू शकता आपली एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नाहीये आणि मस्त करंज्या इथे झटपट तळल्या जात आहेत। तर अशाच पद्धतीने आता मी सगळ्या करंज्या बनवून घेते। तर इथे सगळ्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत। अर्धा किलोच्या ह्या करंज्या करण्यासाठी मला 1 तास लागला। बघू शकता सगळ्या करंज्या मस्त हलक्या लाल रंगावर तळून घेतल्या होत्या। आता याला थोडासा डार्क रंग आलेला आहे। अशाच रंगावर करंज्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान त्या कुरकुरीत होतात। वजनी प्रमाणात बघू शकता 1 किलोच्या वरती भरलेल्या आहेत। तर यातल्या 10 ते 12 करंज्या करतेवेळी खाल्ल्या गेलेल्या आहेत। म्हणजेच घरामध्ये लहान मुलं असली की कुठलाही पदार्थ झाल्या त्यांना पाहिजे असतो, त्याचबरोबर घरातले इतर सर्व तर असतातच। त्यासाठी इथे वजन थोडं कमी दिसत आहे, पण बरोबर अर्धा किलोच्या या प्रमाणामध्ये करंज्या आपल्या अगदी 1.5 किलोच्या वरती तयार होतात। तर मी जे अर्धा किलो सारणाचं प्रमाण दाखवलं आणि त्याचबरोबर अर्धा किलो पिठाचं प्रमाण दाखवलेलं आहे, हे दोन्ही प्रमाण व्यवस्थित जुळून आलेले आहेत आणि बरोबर सगळं प्रमाण जुळून येऊन सगळ्या करंज्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत। तर सारण अजिबात कमी पडलेलं नाहीये। मी देखील या दिवाळीमध्ये ही संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी करंजी नक्की करून बघा। अगदी वेगळ्या पद्धतीचं सारण इथे मी दाखवलेलं आहे। सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमची करंजी अगदी परफेक्ट तयार होईल। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा। रेसिपी जर आवडत असेल, उपयोगी वाटत असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।